घाटकोपर मध्ये एका कारला जलसमाधी मिळाल्याची घटना घडली आहे. काल थेट विहिरीतील पाण्यामध्ये कार बुडालेली आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. स्लॅब खचला आणि 40 फूट खोल विहिरीमध्ये कार पडली. सुदैवाने या घटनेत कुणीही जखमी झालेले नाही. सध्या ही कार क्रेनच्या मदतीनं पोलीस बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रणाली, हा कुठला भाग आहे घाटकोपर मधना, ही अशी कशी घटना घडली आणि आत्ताचं काय अपडेट आहे? सुवर्ण, मी सध्या घाटकोपर पश्चिम या परिसरातल्या राम निवास या इमारतीमध्ये आहे आणि या इमारतीच्याच समोरच्या बाजूला आपण पाहतो आहोत हा मोठा खड्डा जो झालेला आहे. याच खड्ड्यामध्ये जलसमाधी मिळालेली आहे या कारला. खरं तर हा खड्डा नाही आहेच, मुळात ही एक विहीर आहे. जुन्या काळी आपल्याला माहिती आहे की पाण्याचा पुरवठा करण्यासाठी सगळ्यांच्या प्रिमायसेसमध्ये किंवा सगळ्यांच्या घराच्या जवळ मोठाल्या विहिरी असायच्या. त्यापैकीच एक ही विहीर होती, परंतु कालांतरानं सगळ्यांच्या घरामध्ये नळ पुरवठा जे आहे पाईपलाईनद्वारे पाण्याचा पुरवठा व्हायला लागला आणि त्यानंतर या विहिरींची उपयोगिता संपली आणि म्हणूनच मग या विहिरीला दोन भागांमध्ये आपण पाहतोय डिवाईड करण्यात आलेलं आहे. एका भागामध्ये स्लॅब टाकण्यात आलेला आहे या विहिरीवर, तर दुसरी विहिरीची बाजू जी आहे ती अजूनही वर ठेवून त्याच्यावर पत्रा टाकण्यात आला आहे. जी माहिती मिळते त्यानुसार शेजारच्या ज्या काही इमारती आहेत त्या इमारतींमध्ये आजही पिण्याव्यतिरिक्तच्या इतर वापरासाठी या विहिरींमधून पाणी पुरवठा होतो. आता जेव्हापासून ही कार या विहिरीमध्ये बुडालेली आहे तेव्हापासून या ठिकाणी पाण्याचा उपसा केला जातोय. मोठमोठाले पंप जे आहे ते लावण्यात आलेले आहे आणि त्या पंपांद्वारे या पाण्याचा उपसा केला जातोय. आपण पाहतोय या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं क्रेन पाठवण्यात आलेली आहे, त्याचबरोबर फायर ब्रिगेडचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर ही कार जी आहे ती या विहिरीतून आपल्याला बाहेर काढता येईल, परंतु तूर्तास अजून त्याला यश आलेलं नाही. कारण साधारणपणे ही विहीर 40 ते 50 फूट खोल आहे अशी माहिती मिळते आणि या विहिरीमध्ये बऱ्यापैकी पाणी होतं. आता जवळपास 20 फूट पाण्याचा उपसा जो आहे तो झालेला आहे. नक्की. आणि प्रणाली काही सेकंदासाठी थांबवते. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे त्या ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, त्या सोसायटीमध्ये आहेत जिथे एका कारनं जलसमाधी घेतलेली आहे. RCC ने ही विहीर बंद करण्यात आलेली होती, मात्र प्रचंड पावसाने असेल किंवा त्या सगळ्या विषयी अधिक प्रणालीशी बोलूया, पण त्यामुळे ही पूर्णच्या पूर्ण गाडी या विहिरीमध्ये गेलेली आहे. आता पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे जेणेकरून ती कार बाहेर काढली जाईल. या सगळ्या विषयी थेट घटनास्थळी आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे उपस्थित आहेत, त्या आपल्याशी बोलणार आहेत. तिथली घटना घडली कशी, केव्हा घडली, प्रणाली तू काय सांगशील? RCC वर बांधकाम केलेलं होतं तरी सुद्धा विहिरीत ही गाडी पडली कशी काय? RCC बांधकाम तोडून सुवर्ण, आता खरं तर आपण त्याच ठिकाणी आहोत आणि ज्यांची विहीर ज्यांच्या प्रिमायसेसमध्ये ही विहीर आहे, ज्या इमारतीच्या प्रिमायसेसमध्ये ही विहीर आहे, त्या इमारतीमध्ये राहणारे सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे. विशेषतः डॉक्टर किरण दोषी ज्यांची गाडी या विहिरीमध्ये गेली ते सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. किरणजी, नेमकी सकाळी काय घटना घडली ती सविस्तर सांगा, कशा पद्धतीनं आणि तुम्हाला काय कळलं? सकाळी 8:30 वाजता आमची गाडी धुतोच रेग्युलरली, त्यांनी हाक मारली की डॉक्टर साहेब तुमची गाडीला खड्डेमध्ये जात आहे, तुम्ही ताबडतोब या, या जल्दी या. आणि ती दुसरी बाजू होतो, ती दूर होतो, एकदमच दूर होतो. आणि आम्ही सगळी घरमधून बाहेर पॅसेजमध्ये आले आणि आमच्या समोर बघितलं तर गाडी टेढी झाली होती खड्डेमध्ये. आम्ही 2-4 जण खाली आले दौडून, तर आमची नजरच्या समोरच ती गाडी 20-25 सेकंडमध्ये खड्डेमध्ये संपूर्ण गेली. कुठली गाडी होती आणि कुणासाठी घेतलेली होती? हा वेन्यू कार होती, वेन्यू हुंडाय, आणि ती माझ्या मुलासाठी घेतलेली होती. खरं तर तुमचं दैव बलवत्तर होतं म्हणून त्या गाडीच्या आसपास आणि गाडीमध्ये कुणीही नव्हतं असं म्हणावं लागेल? जरूर, दैवत्य आणि लोकांचे आशीर्वाद, त्यांनी दोघांनी आम्हाला वाचवलं. खरं मराठीमध्ये म्हण आहे, देव तारी त्याला कोण मारी, आणि याचा प्रत्यय आज या दोषी कुटुंबियांना आला. कारण त्यांचा मुलगा ज्याच्यासाठी ही गाडी घेतलेली आहे तो दररोज सकाळी 8:30 ते 9:00 सुमारास आपल्या
कामाला निघतो आणि त्याची ती गाडी घेऊन तो घराच्या बाहेर निघतो आणि खरं तर त्याची गाडी या ठिकाणी पार्क होती आणि पार्क असलेली गाडी आज सकाळी अचानक तिला कुणीही हात न लावता ती या ठिकाणी स्लॅब पूर्ण खचला आणि ती हळूहळू खाली जायला लागली. सुरुवातीला ती तिरकी झाली आणि त्यानंतर काही सेकंदामध्येच ती गाडी पूर्णपणे आतमध्ये गेली. वर्ष झालंय ही नवीन गाडी घेऊन आणि त्यानंतर अशी एक घटना घडली तरीही दोषी कुटुंबियांना किमान याचं समाधान आहे की आजूबाजूला कुणी नव्हतं आणि त्याचबरोबर गाडीमध्ये सुद्धा कुणीही नव्हतं. प्रणाली या विहिरींना झाकण लावण्यासंदर्भात कुणाची परमिशन या सोसायटीने घेतलेली होती का आणि जर वर आरसीसीचं बांधकाम होतं तर ते कसं काय निघालं, ते पावसामुळे निघालं का आणि गाडी आत्ता काढून झालेली आहे का? नक्की या इमारतीमधले काही रहिवासी आपण त्यांनाच खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारूया कारण तशी ही इमारत खूप जुनी आहे. ग्राउंड प्लस 2 इमारत आहे आणि ज्याच्यामध्ये अवघे 6 कुटुंब राहतात. मला सांगा ही इमारत कधी बनलेली आहे आणि साधारण ज्या वेळेला हे ही स्लॅब विहिरीवर कधी टाकलं गेलं? 50 60 वर्ष ते हे झालेलं स्लॅब टाकलेलं आहे. आणि तुमची बिल्डिंग किती जुनी आहे? 80 वर्षाची वर आहे. याच्या पूर्वी कधी असा काही प्रकार घडला काही? काय नाही, हे फर्स्ट टाइम इन्सिडेंट आहे. भीती वाटते हे सगळं घडल्यानंतर तुम्हाला? नाही वाटते, मी आज धंदेला आहे तर मला आमच्या भीती नाही वाटते. कारण तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहे अशी एखादी घटना ते आठवण येते की ते कसं बोलत तर ते त्यांचा मुलगा बघा सकाळी जातोय तकलीफ आहे ना. आता सगळी जगावर बघायला पाहिजे की कुठे हा घटना नाही होत. ही सगळी प्रक्रिया पूर्ण होत असताना ज्यावेळेला इथे हे टाकलं गेलं त्यावेळेला आपण काही परवानगी घेतली होती महापालिकेची कोणाची? सगळे जुना कुवा आहे बापदादाचा, ते कुवा असतात बहुतेक सगळे गावाकडे पण असतात इकडे पण आहे आणि कधी पाणी जाते त्याच्या अगोदर मोहीम चालली होती कुवा स्वच्छता अभियान आणि ते स्वच्छता अभियानमुळे सगळे कुवे पण साफ केले होते. आणि आता देवादी कसं ते गाडी तिकडे पार्क केली होती सकाळी 9 ते स्लेप पडून गेला आणि इकडे सगळे घाटकोर परिसरात पाणी लई भरले होते. नाला सफाईचा जे कार्य आहे ते बरोबर झालेला नाही वाटते म्हणून पुन्हा घाटकोर मध्ये पाणी बुडलेला होता. तुम्हाला असं वाटतं की पाऊस जास्त झाला? स्लेब आहे ना ते पोकळ झाला सगळे गडे इकडेचा नाही आणि त्यामुळे ते गाडी दुर्दैवानी खालती गेली आणि यांची जो डॉक्टर दोषी आहे त्यांची मुलगीनी ते व्हिडिओ घेतला. अरे आपण अधिक माहिती घेणारच आहोत तुमच्याकडून परंतु तुर्तास आपण पाहतोय की सुदैव म्हणावं लागेल की एक मोठी दुर्घटना होता होता वाचली आणि केवळ गाडीला जलसमाधी मिळाली. नक्की प्रणाली तुला विनंती आहे तू असे सोबत राहा घटनास्थळी घाटकोपरला जिथे ही घटना घडली आहे तिथे आमच्या प्रतिनिधी आता प्रणाली कापसे आहेत. ज्यांची गाडी बुडाली आहे ते सुद्धा प्रणाली सोबत आहेत त्यांच्याशी आपण सविस्तर बोलणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया लगेच भेटणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.